नमस्कार शेतकरी मित्रांनो, आप्पासोबत गप्पा या नवीन भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एका ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या मुलाने ज्याने एका ट्रॅक्टरपासून सुरुवात करत 10-11 ट्रॅक्टर, 5-6 JCB, 4-5 पॉकलँड आणि 5-6 हायवा इथपर्यंत आपला प्रवास वाढवत शून्यातून विश्व निर्माण करत पारनेर तालुक्यातील पाडळीतर्फे कानूर गावचे राहुल तुकाराम काळे यांच्याशी आज आपण संवाद साधूया. आता सध्या आमच्या गामोल शेट एक 20 ते 22 आहे. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर 11 असतील, बर लहान मोठे धरून JCB 5 आहे, बर छोटे मोठे पॉकलँड धरून 6 आहे हम्म. आणि आपल्या छोट्या मोठ्या हायवा धरून जवळपास 6 हायवा आहेत. आपण बर मग साधारण एक 20 ते 22 वाहन आहेत आमच्याकडे. 20-22 वाहनं. हो, बर म्हणजे मग तुमची घरची जी शेती वगैरे आहे ते 50-60 एकर तरी असेल आधी? नाही 50-60 एकर कसली, आम्हाला वडिलोपार्जित 1.5 एकर क्षेत्र होतं फक्त. हो, बर 1.5 एकर क्षेत्र होतं. आमचे वडील दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर होते 15 वर्ष. तर ते ज्यावेळेस कामावर जायचे ना, तर तिकडून आलेले 2-5 रुपये त्याच्यावरच आमची शाळा चालायची. आम्हाला वेळेवर पैसे भेटत नसायचे फी वगैरे भरायला. मग चिडचिड करायची, आई आरडाओरड करायची, पण पैसे तेवढे भेटत नव्हते. मग जसं जसं आमचं वय वाढन तसं तसं आम्हाला समजायला लागलं का वडील दिवसभर काम करतात, दिवसभर काम केल्याच्या नंतर 300 रुपये भेटतात, आपल्याला खर्च ज्यादा आहे, घरचा सगळा परिवार चालवायचा. मग थोडं समजायला लागल्याच्या नंतर मी पण थोडा ट्रॅक्टर चालवायला सुरुवात केली. मग जुना ट्रॅक्टर घेतला आहे. जुना ट्रॅक्टर घेतल्याच्या नंतर आम्ही 1 वर्ष चालवला, पण त्याच्यानंतर आम्हाला पैसे चांगले भेटायला लागले, पण ट्रॅक्टर चालत नव्हता चांगला. ट्रॅक्टर दररोज रानात गेला का काहीतरी घोटाळा व्हायचा. मग आम्हाला उत्पन्नापेक्षा त्याची घट जादा करावं लागली. मग काय केलं? थांबले तुम्ही आणि ट्रॅक्टर विकून टाकला? नाही, थांबलो नाही. काम करायला थांबायचं नाही आणि बँकवाले दारात येऊन द्यायचे नाही. मग भरपूर काम करायला लागलो. ते काम करायचे, ते थांबल्याच्या नंतर मी थांबायचो, मी थांबल्याच्या नंतर ते चालवायचे. असं कंटिन्यू काम करीत राहायचो. कंटिन्यू काम करून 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 आम्हाला चांगला आउटपुट भेटायला लागलं त्याच्यातून. कधी काही अडचणी नाही आल्या का तुम्हाला? भरपूर अडचणी. एवढी मोठी यंत्रणा चालवणं इतकी पण सोपी बाब नाही. काय होतंय, भरपूर त्या प्रत्येक मशीनी मागे एक माणूस काम करतो. काही ठिकाणी असं होतंय, एक माणूस कधी इमर्जन्सी काही अडचण येते त्याला ते मशीन सोडून जावं. प्रत्येक वस्तू मी स्वतः काम करू शकतो. जिथं कमी तिथं मी स्वतः असतो. अशा सगळ्या मशिनरी वाढवीत 20 ते 22 मशिनरी झाल्या. आता मशिनरी थोडे थांबवलंय आणि घराचं काम सुंदर असं चालू आहे. एक मस्त पैकी घराचं सगळं व्यवस्थित सेटल झालंय. त्याच्यानंतर आता हे करता करता क्षेत्र पण 5 एकर पर्यंत गेले. साधारण वार्षिक टर्नओव्हर किती असेल बरं? जसजशी मशिनरी वाढ होत चालली, पोकलँड वाढलं, JCB वाढलं, हायवा वाढलं, ते जर वाढ झाली तर आतापर्यंत साधारण एक 90 लाख ते 1 कोटीपर्यंत टर्नओव्हर होतोय. आणि त्यात ह्या लक्ष्मीची साथ असल्यामुळं अजून पण त्याच्यात उत्पन्नाची भर होते.